तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ उत्क्रांतीच्या ह्या अनबॉक्सिंग व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या कॅमेरामधून ज्यावेळेला तुम्ही व्हिडिओ शूटिंग करता, ते फेसबुकवरती असेल, इंस्टावरती असेल किंवा यूट्यूबवरती असेल, कुठेही टाकायचं असेल, तुमच्या कॅमेराची क्लॅरिटी थोडी कमी असेल तर चालेल, पण तुमचा कंटेंट हा महत्त्वाचा पाहिजे. कंटेंट बरोबरच तुमचा माईकही त्या लेवलचा पाहिजे. तुम्ही जे लोकांना सांगत आहात, तुमचे जे व्ह्यूअर्स बघत आहेत, ती माहिती त्यांच्यापर्यंत योग्यरित्या आणि व्यवस्थित ऑडिओ क्वालिटीसह त्यांना ती माहिती समजली पाहिजे. जर तुमचा आवाज व्यवस्थित असेल तरच लोक तुमचा व्हिडिओ बघतील, नाहीतर आवाजच व्यवस्थित नसेल तर व्हिडिओ हा बघणारच नाही. तर यासाठीच आज आपण अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू करणार आहोत. बॉक्स गेला होता बोया BOY M1 ह्या माईकचा. तर असा आपल्याला हा बॉक्स बघायला मिळतोय. बोयाची ब्रँडिंग दिलेली आहे इथं. तर जी आता तुम्ही ऑडिओचा एक्सपिरियन्स घेता, जी तुम्ही ऑडिओची क्वालिटी ऐकत आहात, ती हाच आम्ही बोयाचा माईक हा यूज करत आहोत. मित्रांनो, ज्यावेळा आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं होतं त्यावेळा आम्ही जुगाड केला होता, एक माईक बनवला होता. आणि ह्या जुगाडाचा जर तुम्हाला माईकचा व्हिडिओ बघायचा असेल तर आम्ही त्याची लिंक आय बटनवरती दिलेली आहे, तिथं क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला समजेल की ऑडिओ क्लॅरिटी त्या माईकची काय होती ते. तर आम्हाला अपग्रेड करायचं होतं, माईकची क्लॅरिटी थोडी आम्हाला वीक वाटत होती, त्यामुळे आम्ही हा बोयाचा BOY M1 हा माईक बाय केलेला आहे. मित्रांनो, तर तुम्ही म्हणाल की आम्ही हेडफोनचा यूज करून किंवा आम्ही माईक बनवतो आणि यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतो, की तुम्ही कोणत्याही सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करता. ज्यावेळेला तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करता आणि तुमचे व्हिडिओ त्या चॅनलवरती टाकायला लागता, एकदा का व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला काहीच करता येत नाही, तो आयुष्यभरासाठी व्हिडिओ तसाच राहतो. आता मी तुम्हाला दाखवतो की ज्यावेळेला आपण फोनमधून शूट करतो त्यावेळेला ऑडिओ क्लॅरिटी काय असते ते. आता आम्ही हा बोया माईक रिमूव्ह केलेला आहे. तुम्ही ऑडिओची क्लॅरिटी बघू शकता, ऑडिओमध्ये किती डिस्टर्बन्स आहे हे तुम्ही बघू शकता. आणि आता हा आपण माईक इन्सर्ट केलेला आहे आणि आता जी ऑडिओ क्लॅरिटी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या रूमच्या बाहेर आणि रूमच्या बाहेरून आपल्या माईकला टेस्ट करत आहोत. मला तर वाटत आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत एकदम क्लिअर पोहोचत आहे, कारण बाहेर थोडी हवा आहे, पावसाचं वातावरण असल्यामुळं हवाही चालू आहे, पण माझा आवाज हा तुमच्यापर्यंत एकदम क्लिअर येत आहे. आता जाऊया आपण गाडीवरून आणि टेस्ट करूया त्याला रिस्पॉन्स कसा मिळतो ते. तर मित्रांनो, आता मी बाहेर आउटडोअरला चाललेलो आहोत आणि माईक मी आता इथे इन्सर्ट केलेला आहे आणि आउटडोअरला आपण आता बाहेर गाडीवरून याची टेस्ट घ्यायला आलेलो आहे आणि बाहेर हवा पण येत आहे, गाडीचा आवाज पण आहे, तरी पण माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोचतो का हेच टेस्ट करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. आणि तुम्हाला आवाज हा दिसत आहे, सॉरी आवाज, आणि तुम्हाला आवाजाची क्वालिटी, तुम्हाला साऊंडची क्वालिटी ही समजत आहे. गाडीच्या आवाजाबरोबरच माझाही आवाज तो बरोबर कॅप्चर करत आहे. 700 ते 800 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला हा माईक Amazon फ्लिपकार्टवरती मिळून जाईल. अतिशय कमी कॉस्ट आहे, ज्याने ऑडिओ जी क्लॅरिटी आहे, ऑडिओचा जो तुम्हाला एक्सपिरियन्स मिळणार आहे तो अतिशय चांगला मिळणार आहे. त्यामुळे मी पण तुम्हाला रेफर करेन की जर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करत असाल किंवा तुमचं काही कंटेंट जर बनवत असाल तर तुम्ही हा माईक खरोखर वापरा. पहिल्यापासूनच हा वापरायला चालू केला तरी चालेल. फक्त 700 रुपये इन्व्हेस्ट करा आणि तुमच्या ऑडिओची क्लॅरिटी वाढवा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तुम्हाला समजलं असेल की माईकचं महत्त्व किती असतं ते आणि माईक कशा पद्धतीने आपण यूज केला पाहिजे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी उत्क्रांतीला सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.